तर इकडे मराठवाड्यामध्ये सेलू नगरपालिका कोणाच्या ताब्यात जाणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली. पाहूयात सेलू मधला रणसंग्राम. सेलू मराठवाड्यातलं पुणे म्हणून ओळख असणारं सांस्कृतिक शैक्षणिक शहर, नाट्य साहित्य लोककला जोपासणारं टुमदार शहर, श्रीरामजी भांगडिया या भल्या व्यक्तीनं विकसित केलेलं भव्य दिव्य शहर, साईबाबांचे गुरु श्री केशवराज बाबासाहेब महाराजांचं पवित्र जन्मस्थान. सेलू शहराला सांस्कृतिक, धार्मिक, साहित्यिक, ऐतिहासिक जितका मोठा वारसा लाभला तितका शक्तिशाली राजकीय वारसाही लाभलाय. सेलूच्या नगरपालिकेवर आपला झेंडा फडकावा यासाठी 4 आजी माजी आमदार सर्व शक्तीनिशी मैदानात उतरलेत. काँग्रेस मात्र यावेळीही आपलीच सत्ता येईल असा विश्वास व्यक्त करते. या शहरात आम्ही विकासाची कामं आणली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणला, साठेचा आणला, क्रांती चौक सुशोभित केला, गावातले रस्ते रोड नाल्या आणि या ठिकाणचे श्रीरामजी भांगडिया गार्डन जे आमच्या सेलूचं दैवत आहे त्यांच्या नावानं आम्ही जवळजवळ 3 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी निर्माण केली. तिथे सर्व समाज आमच्यावर खुश आहे आणि त्या कामाचा मोबदला म्हणून लोक आम्हाला निवडून देतील अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधील नाराज विनोद बोराडे यांच्या गटानं बंडखोरी करत जनशक्ती विकास आघाडी स्थापन केली आहे. या नगर परिषदेमध्ये नगर अध्यक्ष व नगरसेवक म्हणून 25 वर्ष मला निवडून दिलेले आहे. या 25 वर्षामध्ये मी सेलू शहरामध्ये विविध उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम राबविले, विकास कामे केली. त्या बळावर मी आता जनशक्ती विकास आघाडी हा पॅनल उभा केलेला आहे आणि मला विश्वास आहे की मी ह्या केलेल्या पॅनलला माझ्या सेलू शहरातील सर्व महिला भगिनी मला व जनता या आमच्या पॅनलला भरभरून मतदान करून या पॅनलला विजय करेल. सेलूच्या नगरपालिकेत काँग्रेसचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि शिवसेनेचे माजी आमदार हरिभाऊ लहाने यांची सत्ता आहे. काँग्रेस आणि शिवसेनेच्या ताब्यातून ही नगरपालिका काढून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 आमदारांनी व्यूहरचना आखली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार विजय भांबळे आणि विधान परिषदेचे राष्ट्रवादीचेच विद्यमान आमदार बाबाजानी दुर्राणी या 2 आमदारांनी आपापली वैयक्तिक ताकद लावली आहे आणि मुस्लिमांच्या मतदानावर डोळा ठेवत नगर अध्यक्षपदासाठी मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवलाय. सर्वत्र घाणीचं साम्राज्य आहे. कुठेही नाल्या डेव्हलप केलेल्या नाहीत, रस्ते नाहीत, नाल्यांची साफसफाई नाही. 2 कोटी रुपये स्ट्रीट लाईटसाठी, LED लाईटसाठी पालकमंत्र्यांमार्फत मंजूर झालेले होते, परंतु शहरामध्ये तर कोणालाही एकही LED लाईट लावलेला कुठे दिसला नाही. राज्यात आणि केंद्रात शिवसेना भाजपची सत्ता असल्यानं शिवसेनेचाच नगराध्यक्ष विकास निधी आणू शकतो आणि त्यामुळे शिवसेनेच्याच नगराध्यक्षाला जनता निवडून देईल असा विश्वास शिवसेनेचे माजी आमदार हरिभाऊ लहानेंनी व्यक्त केलाय. जर नगरपालिका आमच्या शिवसेनेच्या ताब्यात जर उद्या येत असेल तर आम्ही शिरूकराला ह्या ठिकाणी मी वचन दिलेलं आहे की जी भूमिगत नाल्या बंद आम्हाला बंधारे भूमिगत नाल्या आम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत, अंडरग्राऊंड नाली ज्याला आपण म्हणतो, ती नाली करायचं आमचं एक पुढचा मानस आहे. पालिका निवडणुकीबाबत स्थानिक राजकीय विश्लेषकांनी असं मत व्यक्त केलंय. अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जनशक्तीने सुद्धा या निवडणुकीमध्ये पूर्णचे पूर्ण उमेदवार उभा केल्यामुळे ही चुरशीची निवडणूक झालेली आहे. मात्र आज प्रत्येक नेता आपापल्या विकासाचा दृष्टिकोन ठेवून डोळ्यासमोर ठेवून विकास कामाचा पाडा वाचून जनतेला मतं मागत आहे. मात्र येथील जनता ही खूप हुशार आहे, ती आपल्या मतपेटीतूनच कोणाला कोल दाखवून हे दाखवल्या जाईल. 4 आमदारांच्या कटफाईटमध्ये एक बंडखोर सर्व शक्तीनिशी सेलू शहरावर सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्यानं ही निवडणूक अधिकच रंगतदार होणार आहे. यामुळे याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. पण या सांस्कृतिक शैक्षणिक शहरातील मतदार कोणाच्या झोळीत आपली मतं टाकतात हे निकाला अंती स्पष्ट होणार आहे. गजानन देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, परभणी. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.